ओम श्री हरी गुरुभ्यो नमः. सगळ्यांके प्रीत्यादरपूर्वक नमस्कार. हाम केदनाय तुमगेलो मोगू आणि आशीर्वाद मागतलो गायक शंकर शानबाबू लेतस. श्री संस्थान गोकर्ण पर्तगाडी जीवोत्तम मठू स्थापन जावन 5.5 वर्ष झाले. हे शुभ संदर्भारे आमगेले पूज्य स्वाम्यांनी एक होड महोत्सव गांतून घेतील असं. तांतू डिसेंबर 2 तारीखेक मुंबईचो विनायक प्रभू आणि हाम दोग जण मेळून भजनेचे कार्यक्रम तुमकां प्रस्तुत करत असायचे. तांतू आमगे रोटू तबल्यारे राजेश भागवत, पकावजारे राघवेंद्र मल्ल्या आणि हार्मोनियमारे शंकर शणे आमकां सहकार दित असायचे. श्रवणम कीर्तनम विष्णोस्मरणम पादसेवनम अर्चनम वंदनम दास्यम सख्यम आत्मनिवेदनम म्हणून नवविध भक्तीचे विवरण आमगे मलगडे दिताचे. तांतू सुरवेची 3 भक्ती भजनेत आसा. श्रवणम, कीर्तनम, स्मरणम हे 3 भजनेत आसा. तशें मी तुम पुरा जणांनी येवका त्या देवाल भजन प्रितीन भक्तीन आयकुका आणि त्या स्वाम्याले आनीक श्री रामदेवानी वीर विठ्ठलाले आशीर्वादाक कृपेक पात्र जावक म्हणून हांव तुमगेर सगळ्यांक मागणी करता. नमस्कार. येता नव्हे.